मित्रांनो सकाळचे आत्ता 8:30 वाजले. आता आपण कोची एअरपोर्टवर आलो आहे. कोची एअरपोर्टवरून आपण आता मुंबईला जाणार आहोत. तर आपली 10ची फ्लाईट होती ती डिले होऊन 11ला आहे. तर 11ला टेक ऑफ होईल आणि 2 तासानंतर 1 ते 1.5 वाजता लँड होणार आहे मुंबईमध्ये. मित्रांनो आता आपण कोची विमानतळावर आलो आहे. कोची विमानतळावर जी बसण्याची व्यवस्था आहे ती अशी आहे. अशा इथं चेअर्स आहेत. दुसरीकडे कोच वगैरे असतात बसायला, पण हे कोची विमानतळ थोडं वेगळं आहे. ते अशा प्रकारचे खुर्च्या आहेत बसायला. गोवांचं दुकान आहे. मित्रांनो आपण कोची एअरपोर्टवर आलो आहे. इथं केरळची जी संस्कृती आहे ती पूर्ण इथं अशा स्वरूपात दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे.